नमस्कार. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चूरणाची कापं. तर या चूरणाच्या कापांना आपण थोडा मालवणी आणि थोडा चायनीज फ्लेवर पण देणार आहे. तर बघूया आता ही कशी बनतात. तर आता ही चूरणाच्या कापांना मी असं थोडं जाडच कापलं आहे आणि त्यांना आता मी 10 मिनिटं उकळून घेणार आहे. कारण जाड ठेवले कारण की ते भाजताना तुटली नाही पाहिजे म्हणून मी यांना जाडच ठेवणार आहे. ह्यांना मी चांगलं पहिले उकळून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे मीठ टाकणार आहे. तुम्ही पण हे जाडच ठेवा कारण की ती तुटली नाही पाहिजे म्हणून. तर त्यामध्ये मी थोडं कोकम पण टाकणार आहे कारण आपण मालवणी टेस्ट पण बनवणार आहे. तर त्यासाठी मी त्यामध्ये कोकम टाकलं आहे. आणि की चूरणाला थोडी खाज पण असते तर त्या कोकमामुळे त्याची खाज पण निघून जाते. तर आता आपण त्याच्यामध्ये चाकू टाकून बघूया की आपली कापं चांगली उकळली आहेत की नाही. चाकू पूर्ण घुसला पाहिजे त्यामध्ये. तर हे बघा आपली कापं चांगल्यापैकी शिजली आहेत. दुसऱ्यामध्ये पण मी एकदा टाकून बघते. तुम्ही बघू शकता आपली कापं एकदम मस्तपैकी नरम झाली आहे आणि शिजली आहेत चांगली. तर त्यांना मी आता गाळून घेणार आहे. तर आता त्यामध्ये मी मसाला टाकणार आहे. तर मी पहिले 1 चमचा हळद टाकली आहे त्यामध्ये. सर्वीकडे आपण टाकून घेऊया. 1 चमचा धना पावडर. तर त्यामध्ये टाकणार आहे मी 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडरने खूपच चांगली टेस्ट येते. थोडा चटपटा फ्लेवर पण येतो. आणि आता त्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. एक चमचा चाट मसाला पावडर. त्याने खूप चांगली फ्लेवर येतो, थोडा चटपटा फ्लेवर येतो त्यामध्ये. आता त्यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा शेजवान चटणी. जसं मी तुम्हाला बोलली की थोडं चायनीज फ्लेवर पण याच्यामध्ये टाकणार आहे आपण. त्यासाठी मी टाकलं आहे 1 चमचा शेजवान चटणी. शेजवान चटणी थोडं तिखट पण फ्लेवर येतो त्याचा आणि छान लागतं ते. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा सोया सॉस. आता त्यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा गरम मसाला पावडर. एक चमचा लाल मालवणी मसाला. आणि थोडंसं लिंबाचा रस टाकणार आहे मी त्यामध्ये. त्यामध्ये मी जरासं पाणी टाकणार आहे आणि त्यांना व्यवस्थित सगळीकडे मिक्स करून घेणार आहे. ते चांगलं सगळे मसाले ते कापांना चांगल्यापैकी लावून घ्यायचे आहेत आपल्याला. एक एक करून तुम्ही हे बघा जसं मी लावत तसं तुम्ही लावू शकता. जसं आपण मच्छीला लावतो मसाले सर्व तसंच आपल्याला कापांना पण ते लावून घ्यायचे आहे. हे बघा तर आपले रेडी आहे सर्व मसाल्यांना. आता ह्यांना मी 10 मिनिटं असंच ठेवून देणार आहे. तर आता मी एक तवा घेतला आहे आणि त्या तव्यावरती मी थोडंसं तेल टाकणार आहे. आता मी 1 कप रवा घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे. आता ती आपण जी कापं मसाला लावून ठेवली होती त्यांना चांगलं रव्यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. चारी बाजूने त्याला रवा चांगल्यापैकी लागला पाहिजे. रव्याने ती एकदम कुरकुरीत बनतात आणि खूप चांगलं वाटतं त्यांना खायला कुरकुरीत. तर आता मी ती एक एक करून तव्यावर ठेवत आहे. सर्व कापं आपण अशीच करून तव्यावर ठेवणार आहे. एक एक करून चारी बाजूने पूर्ण असं गोल करून त्याला ठेवणार आहे मी तव्यावरती. हे बघा मी तव्यावरती असं सगळीकडे ही कापं लावून ठेवली आहे. गॅसचा फ्लेम मी थोडा लोच ठेवला आहे
कारण की फास्ट गॅसवरती थोडी करपतील म्हणून. आता 10 मिनटानंतर मी यांना परतून घेणार आहे. आता ही कापं पूर्णपैकी तयार झाली आहेत. आता हे बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे खूप चांगल्यापैकी फ्राय झालं आहे, खूप चांगल्यापैकी भाजलं आहे ते तर तुम्ही पण आता ही मस्तपैकी चुरणाची कापं तुम्ही पण ट्राय करून बघा. खूपच यम्मी टेस्ट येते ह्याची, कारण ह्याला आपण मालवणीसोबत थोडा चायनीज तडका पण दिलेला आहे. आणि जर तुम्हाला माझा चॅनल आवडला असेल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.